त्यांचे कार्यक्रम नुसतं फुगडी स्पर्धा होत नव्हत्या किंवा फुगडीचे वेगवेगळे प्रकार मुद्दामून आता स्पर्धेच्या निमित्तानं सादर करायचे असंही काही नव्हतं। या कालखंडामध्ये आम्ही त्यांच्यापर्यंत आलो। त्यांचा महिला गट हा तयारच होता। त्या महिलांना आम्ही बरोबर घेतलं। फक्त त्यांच्याकडे गीतं होती, त्यांच्याकडे प्रकार होते, त्यांच्याकडे वेगळेपणा होता। ते फक्त एकत्रित कसं गुंफायचं, जेव्हा त्याचं सादरीकरण केलं जातं ते सादरीकरण व्यासपीठावर कसं करायचं याचं मार्गदर्शन आम्ही त्यांना सातत्याने करून दिलं आणि त्याच्यानंतर काही बघावंच लागलं नाही। स्पर्धा कला अकादमीच्या कला आणि संस्कृती खात्याच्या राजीव गांधी कला मंदिराच्या या स्पर्धा कोठेही होत नव्हत्या। अशा कालखंडामध्ये यांच्या गटानं संपूर्ण गोव्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने फुगडी सादर केली होती आणि जेव्हा स्पर्धा सुरू झाल्या तेव्हा मात्र पहिली काही वर्ष याच गटाला प्रथम पारितोषिक मिळालं होतं। म्हणजे हे सुरुवातीच्या कालखंडामध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये मी होते म्हणून मला माहिती आहे त्यांचा जो प्रवास आहे तो। आणि त्याच्यानंतर त्याच धर्तीवरती आता जेव्हा आपण वेगवेगळ्या स्पर्धा बघतो त्यांचा मोरूल जो आहे तो मोरूल सगळीकडे म्हणजे 70 पासून तर काणकोणपर्यंत मोरूल पोहोचलेला आहे। मग काही जण म्हणाले की आमची कॉपी केली तसं कॉपीचा प्रयत्न नाही, कारण लक्ष्मी आई तर लक्ष्मी आई आहे। त्यांनी तो मोरूला म्हटला, त्यांनी जो मोरूला घातलाय तो आणखी पण मला जर सांगितलं की तसं तुम्ही गायन करा, मला शब्द पाठ आहे, मला त्यांची ते पदन्यासही माहिती आहे, परंतु मी जर त्याचं सादरीकरण करायला गेलं तर माझे ते अडेचं सादरीकरण आहे हे कोणीही सांगू शकतो। त्याच्या माध्यमातून आपण काहीतरी एक सामाजिक सांस्कृतिक धार्मिक असं अनुबंध आपण जोडू शकतो हे त्यावेळी कोणालाही माहिती नव्हतं। परंतु कालांतराने याच्याविषयीची जेव्हा जाणीव झाली तेव्हा लक्षात आलं की हा अभ्यासाचा विषय आहे, हा संस्कृतीचा विषय आहे, याच्यामधून सामाजिकता कळते, याच्यामधून भौगोलिकतेची जाणीव होते, याच्यामधून आपली कौटुंबिक अवस्था किंवा कौटुंबिक व्यवस्था कशी होती याची जाणीव होते हे नंतर हळूहळू कळायला लागलं। याच्या पूर्वी म्हणजे साधारणपणे 20-25 वर्षापूर्वी सुद्धा असंच वाटत होतं की आम्ही काय म्हण, कारण ते अडाणीपणाचं लक्षण आहे, त्यांनीच फक्त फुगड्या घालायच्या, त्यांनीच फक्त धागं म्हणायचं ही वृत्ती होती। आणि आपण शिक्षण तरी कशाला म्हणतो, पाठांतर करायचं, पर्सेंटेज घ्यायची, तीच शिक्षण असतं। पण जगण्याचं शिक्षण कोण देतं आपल्याला? पाठांतर करून पर्सेंटेज मध्ये अव्वल येणाऱ्याला जगण्याचं शिक्षण माहिती आहे का? त्यांना जगण्याचं शिक्षण माहिती आहे आणि म्हणून त्यांचं शिक्षण आपल्यापेक्षाही उच्च प्रतीचं आहे। कारण त्यांचा आवाज जरी ऐकला आपण तर त्या आवाजातून लक्षात येतं की जर त्याला योग्य पद्धतीनं पुढे आणलं गेलं असतं तर आज त्या नामांकित लोकगायिका झाल्या असत्या। पण आपल्याकडे तशी यंत्रणा नाहीये। मी आता कित्येक वर्ष लोककला किंवा कला सन्मान सारख्या एका म्हणजे कलाकारांसाठी पेन्शन योजना जी आहे त्या समितीवर आम्ही काम करतो। बाकी वेगवेगळ्या तालुक्यातील लोककलाकारांच्या अनेक अर्ज येतात ज्यांची नावंही आम्ही ओळखत असतो, ज्यांनी कधी एखादं फुगडी गीत म्हटलेलं आहे, धालोगीत म्हटलेलं आहे, तेव्हा त्या कमी गर्दीमध्ये दर्दी जास्त असतात आणि मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे। शेकडो लोकांची उपस्थिती आहे आणि कोणीही कोणाचं ऐकत नाहीये, सगळे आपापल्याच विश्वामध्ये आहेत, काहीही पडलेलं नाही, काय चाललंय ते। त्याच्यापेक्षा एक 10 लोक का असेनार जी मनपूर्वक आलेली आहे, ज्या व्यक्तीचा सत्कार होणार आहे, ज्या व्यक्तीचं काही ऐकायचं आहे, त्या व्यक्तीच्या प्रेमापोटी ही माणसं आलेली आहेत आणि ती मनपूर्वक ऐकतील, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत। तर नुसतंच एखादा इव्हेंट साजरा करणं आणि मग मोठमोठ्या पद्धतीनं त्याची जाहिरातबाजी करणं यापेक्षा जी माणसं येतात, विचार लिहितात, आजपर्यंत नेतात आणि त्या विचारावर विचारमंथन करतात त्यावेळी तो कार्यक्रम जो आहे तो यशस्वी झालाय असं मला वाटत राहतं। त्यामुळे थोडी माणसं असणे म्हणून काही बिघडत नाही। वेगवेगळ्या देशातील कार्यक्रम या निमित्ताने ऑनलाईन अनुभवता आले, काही कार्यक्रम प्रत्यक्ष बघता आले, तर तिथे आम्ही अनुभवलं की गर्दी खूप कमी असते, 10 लोकांचाच जन्म असतो, परंतु ज्याला खरंच शिकायचं असतं ती माणसं त्याच्यामध्ये आलेली असतात। म्हणून मला वाटतं की हा विचार जो आहे तो आता आपण काही काळात की जी माणसं आलेली आहेत ती अभ्यासासाठी आलेली आहेत, ती विचार घेण्यासाठी आलेली आहेत आणि ती त्या व्यक्तिमत्वाच्या प्रेमापोटी आलेली आहेत। हा विचार जर आपण मनामध्ये केला तर कार्यक्रम आपल्याला अतिशय आनंदानं म्हणजे कार्यक्रमाचा आस्वाद घेता येईल आणि कार्यक्रमाचा आनंदही घेता येईल। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.